तर मग कसं आहे रगात खातो आपल्या एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण खेळतोय VR मध्ये मास्टरवर आहे. त्यामुळे आपलं किल कमी आणि काळात जास्त चालू आहे. पर्यंत आपले आत्ताशी 2 किल झालेत. अजून एक तिसरा गावला, ह्याला पण जाम छापणार आहे आपण. यानं बहुत घाण मारलंय. झोन पण शेवटचा झोन चालू आहे त्यामुळं लय काटायला लागलाय झोन पण. उगा आपल्याकडे के कॅरेक्टर आहे म्हणून आपण इथं जित आहे, नाहीतर आत्ता आपण कवाच पालतं पडलो असतो. गेमनं आपल्याला लय त्रास दिलेला आहे. ह्याला चेपवला आता. आता हे आपलं सगळी संपली. एक जण अजून दोघाला रिवाय करायचं आहे. एकाला तरी देऊया चालूला. तर पहिलं गाडी घेऊन झोनमधनं बाहेर गेलं पाहिजे, नाहीतर झोनमध्येच आपली गाण मारणार आहेत पदशी. अरे होकेनं वरनं उडी मारली आणि नॉक झाला आणि आपल्याला किल गावला.